संक्रांतीपर्यंत नाही होणार. ए डुग्ग्या बापरे एवढी मोठी स्माईल. अरे बापरे झाडू नगरसेवकीला उभा आहे बघ. वोट द्या आम्हाला. कुठे झाला तू? बोललो ए कुठे चालला? ए कुठे झाला तू? इकडे बघ. किंग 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 कुठे दिसते? इकडे इकडे लवकर इकडे ना. एवढी माणसं आहेत बघा. तू बाजूला हो. हे उडशीला पतंग सोबत. किती म्हणजे मजा येते बाबू तुला. काय पाहिजे तुला? काय पाहिजे तुला? ये इकडे. हा हा चल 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 तिकडे घेऊन चल. तू असं ये असं. हा ये ये हा ये. हा उडाली उडाली उडाली. कठीण बरं सागर ते चांगलं पतंग उडाली. यो अरे बापरे. सोड आता सोड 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 बाबू सोड आता. सोडून दे. त्यांचा आरडा ओढ चाललाय. तू आणि पतंग नाही येणार रे दिसणार रे. काहीच ऐकत नाही ना. माहिती बोलतो मी. खाली सोडून आलो होतो. डॉन आला आता मार्केट मध्ये. डॉन ये काल विश्राम घेतला एवढ्या लवकर. उद्घाटन झालं उद्घाटन. चला. अरे तुमची उडते की नाही पतंग? कधीची उडते की नाही? आली एक आमचं आता उद्घाटन झालेलं आहे आणि विकेट गेली. थांब ना तिकडे. हा बोला. विकेट गेलेली आहे आमची. तर बाबू आमचा उडवणारे पतंग ना बाबू. पियाश ओ जो बोबडी बोबडी. ही मम्माची पतंग एकदम उडत आहे. उडली का? उडली उडली. मम्माची पतंग उडलेली आहे. अरे बाप रे एवढं वरती गेली काय? दिल जाऊ दे. इथे डॉन डॉन तर काय चालू आहे? पतंग गेली का वरती? बे काय आलं? ओला कसा काय केला? एक कापड तयार होईल का? ते तणून दे आताच का तणून दे. बोट पकड. आता थांबणार भेटत सर हात लागला गेलं. हा खालीच जाणला रे. कसा हात लागला की अरे अक्षुदा. चाल. दुसरी कापते दुसरी त्याची काटली आणि त्याची त्यानं आपली आपली त्याची काटली त्याची काटली. अरे उडून राहिला. हे याची काय समोर त्याची. किती किती 5-6 पतंग काटल्याशिवाय खाली उतरणार नाही आम्ही. परत जाऊ देऊ. काय डॉन फुस झाला. बस बाहुबली. अरे हाच लय होते अजून. नवीन लोडिंग झाले. होंडा. हे निघाला खतरनाक.
दादा सोडव ना. त्याला नका कळू. कसं काढायचं आता तू काय करणार त्याला? तुला कसं बोलतो? बस ना फोटो काढूया. हॅलो गाइस. तरह हम ब्लॉग को स्टार्ट कर रहे हैं और इसी वक्त तबले कर रहे हैं. आणखी वाईट वाढ लागते याची बघून. मी म्हणून बोलतो. नाही पाडत. अरे जळून जाईल लगेच. अरे तुम्ही थांबा ना, मी आहो ना. एक वीट ए डुग्या इकडे बघ. टाकेला कधी आहे? कधी गेला काय? काढायला गेल रे. कधी गेला अरे यार मी हेल्मेट काढलं ते झाकण्या बसली. पहिले बाहेरून यावं लागते. मम्मा काय आलं बाबू ये बा. काय आलं. जा आप्पाकडे जा. बाबू माहित आहे तुझं. जा आप्पाकडे. जात नाही ना बा. घरी आहो आपण, घरी आहो, रिकामे कामं करू नका. जा जा जा. काय ना होत जा. ये मी कसं बघतो बघ. ये जा जा आप्पाकडे. ये मा. हा आतमध्ये जाऊन. बाबू ये ना. काढलं मी नंतर लावायचं कुठं? हे मस्त दिसतं पडायचं. ही एक एक वीट वाढवायची का. मी बोललो हे जळून जाईल लगेच नाही. वाढूया ना. आपला वांगा बसता ना, वांग्या बस इकडे. पाहिजे नाही, मी सांगतो ना. हे दुप्पट काय दुप्पट. अरे तू नसला की चिकन बनतच नाही. ये ये मा. जर बसा. फोटो काढून रे. हो ना. आता तयारी केलेली आहे. बघू आता कितपर्यंत होतंय काय. सकाळपर्यंत बनेल का. बनेल वाटतं तर आहे. हे कुक आहेत का आपले. हो हा मेन कुक आहे आपला. तू चालले घरी आता. हे कॅमेरामध्ये येत नाही आणि बोलतात AIL मध्ये. ए डोक्या इकडे. जा बाबू जा बाबू गाय गाय कर जा. जा आजी सोबत जा. चला जा. अशा दिवशी नाही काढलं. आता आता याला समोर कोंबडी लावा तर कोळसा खाली करणार. कोळसा लागतंय ते. ते पळलं पाहिजे. आपलं हे ते पलटो पहिला नंबर. त्यांचं वेगळं असते, आपण काढून आणतो. जाळी असली तर स्टिक नाही लागत. जाळी असली तर स्टिक नसती लागली. जाळीवर आपण फक्त ठेवायचं असतं. हे जाळी होतो ना. झालं तर डबल तुझं.